चालेल मलाच ब्लॉग
लग्नाचं एकदा लग्न थोडी आहे आपल्याकडे. चल लग्नात पट लावायला पाहिजे, पट लावायला. घेतलं घेतलं काय? आता इकडे फणसाचं रान. पुढे पुढे हा इकडे आता एक टर्न घेणार. हे चांगल्या रस्त्याने ने आपली कंडिशन नाही. माणसं जायचं डबल कंडिशन. लाडूच्या सोबत ये वाढलेला आहे. मलाच ब्लॉग चॅनल आहे.
येणार ना. आले पतलावाला कुठे आहे? छत्री कशाला? लालू काय आला? पप्पा ते खातात ते. चल. पप्पाचं नाव घेते पप्पा. कसं? तुला कशाला पाहिजे? एका तिकडे चालू होणारी गाडी आहे ना. मार्गावर लागते. Star floating to the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the daylight. Eyes were perfect. Is it really the end? Just so like a stranger, so far away from me. You said you were longing for me, but I managed from our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were longing for me, but I managed from our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. हाय फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत अलिबागला. तर आपण आज जाणार आहोत फणसाड डॅमवरती. आम्ही आज जाणार आहोत फणसाड डॅमवरती. तिकडे जाऊन आम्ही बघणार आहोत, मजा करणार आहोत. Baby, don't
आपल्याला थंड आहे पाणी. चालतात सगळी. पाण्यात अडवू नका. आतमध्ये खोल आहे. अच्छा हा बरोबर हा नको. तिकट असेल हा. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ. व्हिडिओ चालू आहे. हा फोटो काढतो. गेला आजू पकडला. अंग काढला. अंग काढला त्यांनी. अंग काढला.
ए राजवीर ऐकर ऐकर सागर ए सागर योगीला सागर अरे नको पाणी नको पाणी नको पाणी नाही उडत नाही कवर घातला आता घालू शकतो पाण्यात पण घालू हा बघा हाच कल्पेश तो पहिल्यांदा तिकडे पावसाळ्यात मजा करायला आला आमच्याकडे आणि त्याला काही कमी पडून देणार नाही. हा पाणी भरपूर आहे त्याला किती पण प्यावा.